काय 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 कन्नड लाव जरा यांचा डान्स आहे. तेजग्याक आवडतात ती साक्षीक आवडत नाही, साक्षीक आवडतात ती तेजग्याक आवडत नाही. हेंका मिरचे घाल खाऊ कोण येऊ मग तुमका कापू कोई झालं का. हे बबले तुझा लाव मोबाईल वर काय ता गो साक्षी हय स्टेप आठवून ठेव नाही तर आयत्या टायमाक तू थांबतस. साक्षीक बिंदू ठेवा, बिंदू मध्ये तुमका फक्त स्टेप दाखवित तुम्ही नाचायचे. ती पण ठेको धरूनच जा गौऱ्याची आव उठा सावध राहा. ही अशी हवी आहेत त्यांका गाणी. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी आता नवरात्र चालू आहे आणि आपला इतिहास आता बघितला असाल, मागचा एक व्हिडिओ बघितला असाल आणि आत्ताही चालू आहे. तर चला सगळी मंडळी जमली आहे आणि आवाज येतच असतात तुमका. तर चला अरे हे बघा सुरुवात झाली आहे.
नवीन स्टेप काहीतरी काय दांडी आहे ना तो काठी आहे वैचे काढतात काढचा फूट व्हायची नवीन लाव काय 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 कन्नड लाव जरा यांचा डान्स आहे डान्स करत हवा तोपर्यंत एक करते की एक कर गुलाबी साडी ए गुलाबी साडी या ते नाच करतो गुलाबी साडी लाव करा ना जास्त पिके एक कर ना नाचा घेता म्हणून आकडतं की शेवटच्या काय करूचा एक डान्स कर परवा काय करूचा आत्ता केलंच का ना पेपरात होता थांब ते कॅमेरे हात लावतो गयो तेच घे ह्यो कॅमेरा हाताने फिरवीत होता सोय ना व्हिडिओत कळाला बरोबर अरे अरे मग कळतच नव्हतं कसं फिरता तो म्हणून मी हाताने अशी फिरवी वळवळ असं होतं लवकर लाव वैष्णवी कॉलेज बिग बॉस तेच गेलाय भांडखोर आहे एका घेऊन जाऊ बिग बॉस मध्ये एका वेळेला नेती पिटाई कोण वाजता तू दोघं पिटाई जाय आणती एवढी ती भांडको घे पवारनी नाचा घेता येऊ सांग का DVD बंगलो DVD चालू नाही तेजग्याक आवडतात ती साक्षीक आवडत नाही साक्षीक आवडतात ती तेजग्याक आवडत नाही ही अशी हवी आहेत त्यांका गाणी पवारी आणि नाचा गेली घे पवारनी राहू नाचा आपण हो नाचा हे बरोबर ना यांची गाणी ठरत ना हेंका पिटकावून लावा सगळ्यांका तुका काही जमत नाही म्हातारा झालं पंकज चल आपण नाचाय हे बघा कडे गाण्यांसाठी DVD काढून आणतात कोणाकोणाची अजून 4 हे बबले तुझा लाव मोबाईल वर काय ता गो साक्षी हय स्टेप आटून ठेव नाही तर आयत्या टायमाक तू थांबतस साक्षी बिंदू ठेवा बिंदू मध्ये तुमका फक्त स्टेप दाखवित तुम्ही नाचायचे ती पण ठेको धरूनच जा गौऱ्याची आव भाई उठा सावध राहा तुम्ही तुमचे 2 साइडिक 2 लाईनी तुमच्या अकडे करा त्यांच्या अकडे करा हेंगा 4 चुरमुर ती रवा हे रवा लागली रवा लवकर शिट्टी काय रे गौरी हे बायच्या उठ काय ना ढोबऱ्यांका उद्या तेल लाव भेळ बोलविला दररोज मेनूच भेळचो आता सो
यांका नको तुमका नको मग असं काय करतं कागद दुडतो कसे कागद हे बघ, पेपर वाचतो नाही हा. वेळ ठेवची. पण ते आलो का तोपर्यंत? उद्यापासून डिशच घेऊन यावा तुम्ही. मग डिशेस चालू काच करा. मेनूचा कोण नाव काढीत नाही काय देऊचा. तू लाडू तरी वाट. चायने लाडू वाट. उसळ बिसळ काहीतरी करा. हा. झाले तरी सकाळी झाली तरी टाळ खावा. ही दमली आहे त्यांका ती पहिली ती. त्यांका मिरच्या घाल खाऊ. कोणी हो ठेवता कोण तू? मग तुमका कापू कोय झालं का? आमका बोलावलं नाही ना नाचाक. तू काय नाचाक नाही काय नाही भेळच खाऊ घेतं की का? वृषालीच्या वाटण्याची. ही गाणी बरोबर आवाज कर. हे अनाउन्समेंट कर जा. दे चॉकलेट दे तू चॉकलेट दे. हे हर्षा अनाउन्सिंग कर आजचं या कोणी दिल्यानंतर असं का लाजलो. हे पवारनी चॉकलेट कोणाच्या बर्थडेची? बायग्या म्हणजे कोण? चॉकलेटरच भागवलं. उसळ बिसळ मस्त करायची होती. अरे पण अचानक पाऊस लागलो असतो तो. पाऊस लागलो लागता ना. उद्या दी. उद्या पाऊस नाही लागलो. उद्या कोण नाही हा? नाही असं तसं सांगा मग मी काहीतरी चॉकलेट तरी दे वाटी. ए उद्या ही नाही दुसरं पाव करूया आपण. परवा ना आज येतच ना सांगतो होते. कधी? परवा ना
नाच खळतो तरी नाच एक लय भारी लय भारी हा. पंकज गाडी यांना 120 रुपयाचं पारितोषिक आलंय. तेजू दमलं. एक कागद हे खालाच टेम्पो ए कागद उचला आधी पहिले. हे ह्या कोणी टाकलंय. पाऊस असल्या कारण व्हिडिओ करता येत नाही. पाऊस असल्या कारण 3 दिवस नाचला नव्हता कारण बरं ताडपत्री वगैरे काहीच नाही. त्यामुळे असंच पावसात ओला होता आणि पाय घसरतात त्यामुळे नाचत नाही आणि पाऊस भरपूरच लागत होतो 2-4 दिवस. त्यामुळे गॅप होतो. त्यामुळे तुमका व्हिडिओत गॅप दिसतला. तेजू दमला नाचांनाचा नाही बघा. नवीन स्टेप उद्या कधी आणणार ती गेली. तर चला आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ लेट येतलेत गरबाचे कारण गाडी नाहीत आताशी.